पावसाळ्यामध्ये आणि श्रावणामध्ये आपण भरपूर वेगवेगळे तळलेले पदार्थ खातो. तर अशा वेळी शरीराला गुणकारी आणि चवीला एकदम हटके अशी ओव्याच्या पानांची सोलकढी बनवणार आहे, जी कोकणामध्ये पावसाळ्यात आवर्जून बनवली जाते. अतिशय पाचक, चवदार आणि शरीराला थंडावा देणारी अशी ही सोलकढी. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर ही सोलकढी बनवण्यासाठी पहिल्यांदा कोकम भिजत घालतेय. तर ही सोला कमीत कमी आधी 2 तास तरी भिजत ठेवायची, म्हणजे त्याचा चांगला रस येतो. इथे मी थंड पाणी ओतून 2 तास भिजत ठेवणार आहे. पण तुम्हाला जर अशी भिजवायची नसतील, तर कोमट पाणी घालायचं आणि 15 मिनिटं भिजवून घ्यायची. मग छान असा त्याचा रस येतो. तर ओव्याची पानं काढून घेऊया. तर पावसाळ्यामध्ये ओव्याची पानं खूप छान अशी येतात. मस्त अशी ओव्याची पानं आलेली आहेत. ओव्याच्या पानांपासून भजीसुद्धा करतात आणि ती पण खूप छान लागतात. आणि ही जी सोलकढी आहे ना, ही मी 4 माणसांसाठी सोलकढी बनवतीये. त्याच्यासाठी मी 9 ते 10 पानं घेतलेली आहेत काढून. आणि ही जी पानं आहेत ती आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची. वर माती वगैरे असेल तर सगळी निघून जाईल आणि थोडा वेळ अशी बाजूला ठेवून द्यायची निथळत. आता इथे एक मी भांडं घेतलेलं आहे आणि भांड्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेतेय. हे जे तूप आहे ना, हे व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं. तूप छान कडकडीत असं झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालते आतमध्ये. आणि हे जिरं जे आहे तुपावर छान असं फुलवून घ्यायचं. थोडंसं इथे परतून घेते जिरं तुपावर. त्याच्यानंतर ओव्याची पानं जी आपण धुवून घेतलेली आहेत, ही आतवर घालून घ्यायची आणि छान अशी परतत राहायची ती. गॅसची आच जी आहे ती मंदच ठेवायची. मंद आचेवर व्यवस्थित अशी परतून परतून ही पानं भाजून घ्यायची आहेत. मऊसर झाली पाहिजेत ही पानं मस्तपैकी. छान मऊसर झालेली आहेत पानं. पानं मऊ झाली ना, की असा त्यांचा गोळा तयार होतो. मस्तपैकी मऊसर झाल्यानंतर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून थोडा वेळ ही पानं जी आहेत ती ह्याच भांड्यामध्ये मी ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. नारळ शक्यतो ओलाच वापरायचा, म्हणजे सोलकढी खूप छान होते. 4 लसणाच्या पाकळ्या सोलून घातलेल्या आहेत आतमध्ये. 1 मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची 1 मोठी घेतली आहे. छोटी असतील तर 2 वापरल्यात तरी चालतं. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट तुम्ही घालू शकता. चवीप्रमाणे इथे मीठ घातलेलं आहे आणि तुपावर भाजलेली ही ओव्याची पानं आतमध्ये घालून घेते. आणि ज्या भांड्यामध्ये ओव्याची पानं भाजलेली ना, त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय आणि ते आता वाटणामध्ये इथे घालून घेतलेलं आहे. सगळं मस्तपैकी बारीक असं करून घ्यायचं आहे वाटण. एकदम बारीक झालं पाहिजे, म्हणजे सोलकढी छान होते आणि रस भरपूर मस्त येतो. ओला नारळ असला ना, की रस छान येतो. त्याचप्रमाणे एकदम खोबरं बारीक केलं पाहिजे. तर इथे मस्तपैकी बारीक झालेला आहे. थोडं आतमध्ये पाणी घालून घेते, म्हणजे सोलकढी गाळायला सोपी पडणार. इथे एका सुती कापडावर मी गाळून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित अशी गाळली जाणार सोलकढी. सगळा रस ह्याच्यावर ओतून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पिळून गाळून घ्यायची आहे सोलकढी. ओव्याच्या पानामध्ये ना व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढायला मदत होते. इथे मी सगळा रस काढून घेतलेला आहे व्यवस्थित असा. 2दा मिक्सरला लावलं ना तरीही चालू शकतं, म्हणजे व्यवस्थित असा रस सगळा काढून घेता येतो. त्याच्यानंतर मी चव घेऊन बघितलंय, थोडंसं मीठ कमी आहे, त्यामुळे थोडं मीठ घालून घेतलंय. आपण सुरुवातीला थोडं मीठ घातलं होतं. कोकम जी भिजत घातलेली ना, त्याचा छानपैकी रस आलेला आहे आणि आता आतमध्ये घालून घेते. सगळा घालायचं नाहीये, जेवढा आपल्याला लागेल तेवढाच घालून घ्यायचा आणि चव घेऊन बघायची. अपचन, गॅस, पोट फुगणे म्हणजे पचनक्रियेसाठी ना ह्या ओव्याच्या पानांचा वापर केला जातो सुधारण्यासाठी. सर्दी खोकला झालेला असेल ना, तर सर्दी खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी ओव्याच्या पानांचा काढा किंवा ओव्याच्या पानांचा रस प्यायला दिला जातो. इथे मी वर थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि इथे मस्तपैकी पावसाळा स्पेशल ओव्याच्या पानांची सोलकढी बनवून तयार झालेली आहे. खूप वेगळी चव आहे. तर आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.